आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। सोनाळी ग्रामपंचायत यांच्या वतीने जल अर्पण दिन उत्साहात साजरा झाला। सभापती सिद्धेशराव राणे यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आलं। वैभववाडी तालुक्यातील सोनाळी इथं जल अर्पण दिन साजरा करण्यात आला। त्या निमित्तानं जलजीवन योजनेमार्फत बांधण्यात आलेल्या विहिरीवरती जलपूजन करण्यात आलं। तत्पूर्वी ढोल ताशांच्या गजरात कलश घेऊन शोभायात्रा काढण्यात आली। या शोभायात्रेत गावातील महिला व केंद्र शाळेतील विद्यार्थी सहभागी झाले होते। या सोहळ्याला गटविकास अधिकारी प्रमेश वाघ, उपसभापती साची कुलते, जिल्हा परिषद सदस्या श्रावणी रावराणे, रिद्धी सुतार, सरपंच भीमराव भोसले, पंचायत समिती सदस्य देवानंद पालांडे, मंगेश लोके, उपसरपंच सिद्धी कदम, सर्व ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच प्रकाश शिलार, समाधान जाधव, ठेकेदार सुनील रावराणे, श्रेयस नेवरेकर, पोलीस पाटील राजेंद्र रावराणे यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते। सर्वप्रथम सोनाळी ग्रामस्थ, सोनाळी सरपंच आमचे भीमराव भोसले साहेब आणि आमचे सर्वच सहकारी यांनी आज जलजीवन मिशन अंतर्गत जल अर्पण कार्यक्रम हा ठेवला आणि त्याचं मोठ्या थाटामाटामध्ये एकदम उद्घाटन झालं। त्याबद्दल सर्वप्रथम मी सोनाळी ग्रामस्थांनी आमच्या सर्वच सहकाऱ्यांचा, आमच्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद सर्व सदस्यांमार्फत, उपसभापतींमार्फत धन्यवाद व्यक्त करतो की असेच पाण्यासाठी जे पाणी टंचाई आता इथून पुढे जाणवायला चालू होईल त्याच्या आधीच त्यांनी उपाययोजना करून त्या कामाचं महत्त्व समजून पाण्यासाठी लोकांना वंचित राहता कामा नये याच्यासाठी एक ठाम निर्णय घेऊन त्याचं आज जल अर्पण कार्यक्रम केला। ते खूपच समाधान आणि खूपच कौतुकास्पद गोष्ट आहे। साहेब, आता तालुक्याचा एकंदरीत पाणी टंचाईचा आपण आढावा घेतलाच असेल, काय परिस्थिती आहे तालुक्यात आणि त्याच्यावरती काय उपाययोजना असणार? आता कालच आम्ही पाणी टंचाईचा आराखडा आमच्या डिपार्टमेंट मार्फत मागवून घेतला। त्याच्यामध्ये म्हणजे आपला सडोऱ्या असेल, सडोऱ्यामधलं आमचं एक प्रस्तावित प्रोजेक्ट पाण्या टंचाईचे काम आहे 7 लाखाचं, त्याच्यावरती आमची उपाययोजना चालू झाली। कुसूर कुंभारली आपलं एक पाणी टंचाईचा एक विषय, त्याच्यावरती आमची चर्चा करण्यात आली आणि नवीन जे आमचे पाणी टंचाई म्हणजे जो काय आराखडा तयार केला त्याच्यावरती जिल्हा परिषद मार्फत पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या मार्फत प्राधान्याने लक्ष देऊन पाणी टंचाई कशी कमी करण्यात येईल यासाठी आम्ही प्रयत्न करतच राहतो।